आणि यानंतर चांदा ते बांदा बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचं पक्षश्रेष्ठींना पत्र. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंबाबत व्यक्त केली नाराजी. सत्तेची तांबे प्रकरणात मला बदनाम करण्याचा प्रयत्न, थोरातांचा आरोप. तर थोरातांनी असं कुठलंही पत्र लिहिलं असेल असं मला वाटत नाही. या सगळ्या प्रकरणावरती चर्चा करण्यासाठी कार्यकारिणीची 13 फेब्रुवारीला बैठक. नाना पटोलेंची प्रतिक्रिया. कसबा आणि चिंचवडची निवडणूक बिनविरोध करण्याची आजही सर्वांना विनंती. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं विरोधकांना आवाहन. महाविकास आघाडीनं सांगावं, आम्ही उमेदवार बदलू, अजून उद्याचाही दिवस शिल्लक आहे, बावनकुळेंचं सूचक वक्तव्य. बाळासाहेब थोरात हे निष्ठावान काँग्रेस नेते, त्यांच्याबाबत कायम आदर. नेत्याच्या आजारपणाचा गैरफायदा घेणं हे अमानुष, मात्र सध्याचे विषय काँग्रेसचा अंतर्गत विषय. संजय राऊत यांची प्रतिक्रिया. काँग्रेसचे संभाव्य उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी घेतली मुक्ता टिळकांचे पती आणि मुलाची भेट. मुक्ता टिळक यांचे पती शैलेश यांनी टिळक यांनी तिकीट नाकारल्यानंतर नाराजी व्यक्त केली होती. धंगेकरांसोबत रोहित टिळक सुद्धा उपस्थित होते. हिंदू महासंघही उतरणार कसबा पोटनिवडणुकीत. उद्या हिंदू महासंघाच्या वतीनं भरला जाणार उमेदवारी अर्ज. पुण्येश्वराला मुक्त करणं आणि स्वच्छ सुरक्षित सभ्य कसबा हेच ध्येय असल्याची माहिती. पुण्याच्या कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत संभाजी ब्रिगेडचीही उडी. अविनाश मोहिते आज निवडणुकीचा अर्ज दाखल करणार. कसबा पोटनिवडणुकीसाठी भाजप उमेदवार हेमंत रासने यांचं शक्तीप्रदर्शन. पुण्याचं ग्रामदैवत कसबा गणपती तर दगडूशेठ गणपती मंदिर पायी पदयात्रा. दुपारी 12 वाजता भरणार उमेदवारी अर्ज. कसबापेठ विधानसभा पोटनिवडणुकीसाठी काँग्रेसही आज उमेदवारी अर्ज भरणार. नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण उपस्थित राहणार असल्याची माहिती, मात्र अद्याप काँग्रेसकडनं नाव जाहीर नाही. निवडणूक बिनविरोध होण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा फोन, मात्र भाजपनं मुक्ता टिळक यांच्या कुटुंबातल्या व्यक्तीला उमेदवारी नाकारली, त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या शिष्टाईला अर्थ नाही. नाना पटोलेंची भूमिका. चिंचवड विधानसभा निवडणुकीसाठी भाजप उमेदवार अश्विनी जगताप उमेदवारी अर्ज दाखल करणार. जगताप यांच्या कार्यालयापासून ते पिंपळे गुरवचं ग्रामदैवत भैरवनाथ मंदिरापर्यंत पदयात्रा. भाजपला कसबा आणि चिंचवडमध्ये पराभव दिसू लागल्यावर बिनविरोधची आठवण. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांचे खडे बोल. पुण्यामध्ये आज भाजप राष्ट्रवादी आमने सामने येण्याची शक्यता. आव्हाडांच्या वक्तव्यावरनं भाजप युवा मोर्चा आक्रमक. आव्हाडांचे पुतळे जाळून राष्ट्रवादीच्या कार्यालयावरती मोर्चा काढण्याचा इशारा. राष्ट्रवादीचंही स्वागतासाठी तयार असल्याचं सूचक. आव्हाडांनी माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रात फिरू देणार नाही. भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष विक्रांत पाटील यांचा इशारा. राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाण यांचं विक्रांत पाटील यांना प्रत्युत्तर. भाजपच्या मोर्चाचं राष्ट्रवादीच्या स्टाईलनं स्वागत केलं जाईल, सूरज चव्हाण यांची प्रतिक्रिया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा नेते आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांची आज नाशिक रोडला जाहीर सभा. संध्याकाळी 6 वाजता सभेला होणार सुरुवात. अदानींच्या मुद्द्यावरनं राज्यासह देशभरात काँग्रेसचं आंदोलन. राज्यातील SBIच्या आणि LIC च्या सर्व कार्यालयांसमोर काँग्रेस मोर्चा काढणार. अदानी समूहाला सरकार पाठीशी घालत असल्याच्या निषेधार्थ पुण्यामध्ये काँग्रेसचं आंदोलन. आंदोलनात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण होणार सहभागी. चिंचवडमध्ये राष्ट्रवादी उमेदवार आयात करेल. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळकेंचा सूचक इशारा. पुण्यात शनिवारवाड्यालगत कुलकर्णींचा मतदारसंघ गेला, टिळकांचा गेला. समाज कुठवर सहन करणार असे फ्लेक्स झडकलेत. वडिलांच्या जागी उमेदवारी हवी असं तांबेंनी एकदा तरी सांगायला हवं होतं. एकदा नाव दिल्यावर अचानक बदल शक्य नसतो, काँग्रेस नेते अशोक चव्हाणांचं विधान. शिंदे फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपदासाठी मोठी रस्सीखेच. विरोधी पक्षनेते अजितदादांचं विधान. मंत्रिपदासाठी अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून अजितदादांचा टोला. सत्यजित तांबेंवरून राष्ट्रवादीकडनं जी टीका होते त्यावर आपण बोलणार नाही. त्यांचा पक्ष वेगळा, नाना पटोलेंची भूमिका. वरळीमध्ये आदित्य ठाकरेंना आव्हान देण्याची भाजप आणि शिंदे गटाची तयारी. आज वरळीमध्ये कोळी बांधवांकडनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा सत्कार. क्लीपलँड बंदर भागात कायमस्वरूपी नेव्हिगेशन स्पॅन मिळवून दिल्याबद्दल कोळी बांधव आभार मानणार. मतदारसंघामध्ये जे झालं ते पक्षीय राजकारण, पक्षश्रेष्ठींना मत कळवलं. शिंदेशाही कार्यक्रमात बाळासाहेब थोरात यांनी स्पष्ट केली भूमिका.
बाळासाहेब थोरातांनी कधीही कुणाला मागे सोडलं नाही। पक्षीय राजकारणावरच्या थोरातांच्या वक्तव्यावर मुलगी जयश्री थोरात यांची भूमिका। कुणाला कधी कोट घालायचा हे मुख्यमंत्री ठरवतील, अजित पवारांनी त्याचा विचार करू नये। देवेंद्र फडणवीसांचं अजित पवारांना उत्तर। नांदेडमध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांची सभा। मूलभूत सोयीसुविधांचा अभाव, शेतकरी आणि पाणी प्रश्नावरनं केंद्रावरती टीका। देशात बदलाची आवश्यकता असल्याचं विचारात घेऊन बीआरएस पार्टीचं विस्तारीकरण करत असल्याचं राव यांचं विधान। तर देशात विस्तार करण्याचं स्वप्न बघणाऱ्या बीआरएसचे के चंद्रशेखर राव यांनी आधी तेलंगणातील स्वतःचं सरकार वाचवावं, देवेंद्र फडणवीसांचा टोला। प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना मांजर आडवी जाऊ नये म्हणून पुणे शहराध्यक्षांची पळापळ। पटोले बैठकीसाठी काँग्रेस भवनात येत असताना एक मांजर त्यांच्या मार्गात आडवी जाण्याची शक्यता होती। शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी लगेचच धडपड करून ही मांजर काही आडवी येऊ दिली नाही। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कल्याणच्या मलंगगडावर, मच्छिंद्रनाथ यात्रेनिमित्त मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मलंगगडावर आरती संपन्न। ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे आणि खासदार राजन विचारी मलंगगडावर, यावेळी ठाकरे गटाच्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांना टाळल्याचं दिसून आलं। आम्ही शिवसेनेला विनंती केली होती की त्यांनी दोनही जागा लढवाव्यात। कसब्याच्या जागेवरती काँग्रेसचा पराभव, तर राष्ट्रवादीकडनं इथे उमेदवारच जाहीर नव्हता अशी परिस्थिती। शिवसेना या जागांवरती लढली असती तर आमचं समर्थन नक्कीच होतं, प्रकाश आंबेडकरांची भूमिका। ज्यांची नोंद 33 देशांनी घेतली ते स्वतः दाओस, वेदांता आणि माझ्या आव्हानांवरती उत्तरं देऊ शकत नाहीत, आदित्य ठाकरेंचा मुख्यमंत्र्यांना टोला। मुंबईमध्ये संत शिरोमणी रोहिदास यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम, सरसंघचालक मोहन भागवतांची विशेष उपस्थिती। कोणीही उच्च नीच नाही, शास्त्रांचा आधार घेऊन पंडित जे सांगतायत ते खोट आहे, आरएसएसचे प्रमुख मोहन भागवत यांचं मोठं विधान। मोहन भागवत यांनी धर्माच्या नावाखाली अत्याचार करणाऱ्या लोकांचा पर्दाफाश केला, समाजवादी पक्षाचे नेते स्वामी प्रसाद मौर्य यांचं विधान। रामचरित मानसमधनं जातीयवादाचा उल्लेख काढून टाकण्यासाठी भागवतांनी पुढाकार घेण्याचीही मागणी। सरसंघचालक मोहन भागवतांनी घेतलं सिद्धिविनायकाचं दर्शन। मंदिर न्यासाचे अध्यक्ष आदेश बांदेकर, विश्वस्त राजाराम देशमुखांनी श्रींची प्रतिमा देऊन स्वागत केलं। माता रमाई यांची जयंती शासकीय स्तरावरनं साजरी करावी, खासदार सुप्रिया सुळेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी। जयंती साजरी करण्याबाबत कायमस्वरूपी महामानवांच्या प्रकाशित होणाऱ्या यादीत समावेश करण्याचीही विनंती। कौशल्य प्रशिक्षण घेऊन आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर झालेल्या रायगड जिल्ह्यातील 400 यशस्वी महिलांचा राज्यपालांच्या हस्ते सत्कार। रायगडमधल्या जनशिक्षण संस्थांना महिलांना केलं प्रशिक्षण। मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची रुग्णसेवेत उत्कृष्ट कामगिरी, अवघ्या 7 महिन्यात 3,600 रुग्णांना 28 कोटींपेक्षा अधिकची मदत। जितेंद्र आव्हाडांच्या शिवरायांच्या वक्तव्याविरोधात भाजपचं जालन्यात आंदोलन, जितेंद्र आव्हाड यांची जीप छाटणाऱ्या व्यक्तीला देणार 10 लाखांचं बक्षीस। जितेंद्र आव्हाडांवरती शिंदे गटाच्या नरेश म्हस्केंची टीका, आव्हाड कट्टर हिंदुत्व विरोधी, अशा लोकांसोबत आघाड्या करणाऱ्या उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट करावी। आव्हाडांचा हिंदूंना डिवचण्याचा प्रयत्न, नरेश म्हस्केंचं वक्तव्य। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।